नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे। आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते। तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला चॅनलवर बघायला मिळतील। राजकारण प्रचंड निर्दयी असतं। पंकजा मुंडे यांनी भर कार्यक्रमात मनातील खंत बोलून दाखवली। बीडमधील कार्यक्रमात पंकजा मुंडे यांनी राजकीय जीवनातील खंत बोलून दाखवली आहे। ते काय म्हणाले आहेत? भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी सार्वजनिक जीवनात वारंवार असताना स्वतःच्या जीवन भावना बाजूला ठेवून वागावं लागतं असं सांगितलं आहे। बीडमध्ये आयोजित बालाजी डेकोरेशन अँड ह्युडेस या फर्मच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला बोलताना पंकजा मुंडे यांनी आपली मनातील भावना बोलून दाखवल्या। आपल्याला कितीतरी दुःख असलं तरी लोकांमध्ये गेल्यानंतर हसावं लागतं। आपण आजारी असलो तरी आपला शब्द दिला असेल तर तिथे जावं लागतं। घरात कुणी आजारी असेल तरी जावं लागतं। आपल्याला हसू येत असलं तरी लोक दुःख तर आपल्यालाही दुःखी व्हावं लागतं असं पंकजा मुंडे म्हणाले आहेत।